सोला घातलोय आणि आता किती पातळ जाळ करतलंय त्याप्रमाणे पाणी घालतोय. तर आज केली आहे मस्तपैकी तारल्याची आंबट तिखट चटणी. नमस्कार मंडळी, मी आज आणलंय तारले इरडा. तरी बघा मस्तपैकी ताजी फडफडीत अशी तारले इरडा असत आणि ही आताशी भरपूर मरतत. म्हणजे मी गेलंय जेव्हा जेठीवर वेंगुर्ल्याच्या तेव्हा माका ही ताजी फडफडीत तारले इरडा गावली. तर ही आता ना साफ करू होईल. साफ करू एक तास तरी होया. तर मी ना तुमका व्हिडिओ जे करून दाखवतोय ते माहिती पूर्ण दाखवतोय. म्हणजे ज्या त्या गोष्टीत काय असतात आम्ही तुमका सांगतोय. तर आज ह्या तारले इरडात काय असा आता परत तुमका मी साफ करताना किंवा आता शिजवताना सांगते. चला तर आता साफ करून घेऊया. तर ही बघा तारली. आता ही तारली असा ह्याच्यातली मोठी म्हणजे साधारण मोठी. तर ही बघा ही तारली अशी प्लेन असता आणि तिका खवळा ना खूप असतात आणि पाटीक ना अशी हिरवी असता. ही हिरवी हिरवी दिसता. ही बघा हिरवी पिवसून आणि ही ना ताजी फडफडीत अशी आणि ह्या तारल्याच्या अंगात ना तेल खूप असता. तर तेल ना सांधेदुखी हाडादुखी किंवा आपला कॅल्शियम कमी असता बघा, हातपाय काहीतरी आपलं म्हणजे काहीतरी अपघातानं मोडलेलं असतं म्हणजे हाड वगैरे मोडलेलं असतं. त्या भरान येतात ह्या तारले माशाच्या तेलात. आणि ह्या म्हटलं जातं इराड. इराड म्हणजे इरडा म्हणजे काय, तो तारली लहान असताना तेव्हा त्याला इरडा म्हणतात. आणि इरडा म्हटली ना तर दोन प्रकारची असतात. तर ही असत तारले इरडा आणि दुसरी असतात पेडी इरडा. म्हणजे पेडीये मासे असतात बघा, ती ना चपटी असता, ही भरीव असता. म्हणजे ही ना अशी डबडबीत भरीव असता. ही बघा चकचकीत अशी. आणि ते पेडी असतात ना ती चपटी असता. म्हणजे ही जी बाजू आहे ना भरलेली ती पेडियाची अशी चपटी बाजू असता. अशी इरडा असतात. सुंदर अशी इरडा. तर मार्गशीर्ष महिन्यातले 4 गुरुवार पूजून झाले आणि मार्गशीर्ष महिना संपलो. तर हे तारले मासे घेऊन येलं भरपूर. आणि ह्या महिन्यात ना आमच्या वेंगुर्ला बंदरावर लाची येतात, म्हणजे सुंगटांचे लाची येतात. त्याच्यात भरपूर सुंगटा येतात आणि ह्याच्या पुढे तुमका म्हणजे बरे बरे माशांचे सुंगटांचे व्हिडिओ बघू करतले. आणि मांजरा बघा 1 महिना मासे ना होते ना तर ही मांजरा कशी खुळावल्यासारखी झाली मासे खाऊ. तर मी एका वाटे घातलंय त्यांका आणि शांत केलंय. तर हे आता ना मी साफ करून घेतोय. तर ही रका ना त्या रकीतले निखारे होते मी काढून घेतोय. आणि ही प्लेन रका असताना ती अशी टोपाक लावली काय टोप घासा कंटाळा येणार नाही. म्हणजे काळा असता तर पटकन जाता. चुलीवर ठेवून टोप काळे जातं. पूर्वीचे माणसं काय करू तर मडकी सोरपूर कुंडला जा असताना एका लाय पण त्या जपान ह्या करूचा लागा सगळा. आणि माझा कुंडला असा पण त्या लहान असा आणि माशाची चटणी ती ढवळूची लागता कामा नये. म्हणजे त्याच्यात खिमाड जाताना म्हणून मी अशा रुंद अशा पातेलीत करतोय. तर हे बघा तारले मस्तपैकी मी त्याची खवळा काढून टकली कापून टाकलंय, शपडी कापून टाकलं आणि त्याच्यात मीठ घातलंय. तर त्याचा खवळा खूप असतात आणि खवळा ना सगळी जानत नाही, काढूक गवनत नाही. तर त्यासाठी ना तारले मासे असतात ना किंवा बारीक मासे असतात त्याच्यात मीठ टाकूचं असतं. मग मिठांना आपणच खवळा बाजूक जाता आणि त्याच्यानंतर स्वच्छ 10-12 पाणी मस्तपैकी धुवून घेतलंय. तर आता करूया तारले माशाची चटणी मस्तपैकी. तर ही असं हळदीच्या पानाशिवाय तारल्या माशाच्या चटणीक ह्या नाही काय नाही चव नाही. आणि तिरपळाशिवाय तर तिरपळा मी वाटपात घातलंय आणि ही असं हळदीची पानं. ते हळदीच्या पानांकांना मी आता गाठ मारून घेते. अशी गाठ मारून घेतली ना का ती हळदीची पानं असतात ती ओक्कीच्या ओक्की काढूक गावतात आपण वरते. तर माशातच टाकते. तर 2-3 पानं घेतलंय मी कारण मग तारले मासे असत ना ते जास्त असो
ह्या बघा मस्तपैकी वाटाप काढून घेतलंय. माशाचा वाटाप मी कसा काढता येता तुमका माहिती असा. तर बेडगी लाल मिरची असता ती तिखट पण असता. बऱ्याच जणांनी विचारले आणि मिरची खयची वापरतात म्हणा. तर बेडगी ना एक मिरची असता, त्याच्यात त्या बेडगीत ना प्रकार असतो. तिखट एक असता म्हणजे कलरसाठी असता आणि तिखटासाठी असता. ती आमच्याकडे दुकानावर गावता. तर ही मिरची असा, त्याच्यात तिरफळा असत, लसूण असा भरपूर प्रमाणात, हळद असा, खोबरा असा, कांदो असा. तर असा या वाटाप काढून मी घेतलंय. कोथिंबीरचे देठ घातलंय आणि तिरफळाचा बराच काय घालून मी हा वाटप करून घेतलंय. काय काय माहिती आता तारले मासे असतात ना ते हिमूस असतात आणि ते हिमूस पान त्यांचा जाव आहे म्हणा ती हळदीची पानं बिना असा घातलेला असा. तर आता तूप ठेवतोय मी या चुलीवर मस्तपैकी हवेशीर जाग्यावर ही चूल मांडलोय आणि करतोय तारल्या माशाची चटणी. तर आमका कोकणात कसा असतात मासे असले ना का तोंडाची गरज लागणार नाही. भात आणि माशाची चटणी. रानपिणी करूक पण सोप्या आणि माणसांका खाऊक पण सोप्या. तर टमाटो मी ह्या वाटपातच घातलं. एक टमाटो आणि वाटून घेतलंय. तर आता तेल टाकतोय फोडणी. तर मस्तपैकी तेल तापला कांदो घालते फोडणी. तर तारले मासे असतात ना त्याची गंमत सांगते तुमका. तर माझे ना एकदा पाय दुखत म्हणजे माझा या ढोपार दुखा उजव्या. धुका म्हणजे कसा धुका तर बसलंय ना काय उठताना असा जाम जाय अजूनही जाता म्हणजे आताचा जा आपला खाना असा ताच आपणाक नडता. तर मी एक दिवशी एका डॉक्टरांकडे गेलो. तर मी डॉक्टरांका म्हटलं माझा असा डोकर दुखता. तर माका म्हणाक लागले डॉक्टर कसे तू ना जास्त खाली मांडी घालून बसा नको, कपडे इपडे धुताना असा दोन पायावर बसा नको, काय करू नको. तर मी तर कमाल केलंय. असे कसे डॉक्टर सांगतात. ह्या वयात जर आमका असं सांगायला लागले डॉक्टर प्रत्येकांका सांगतात. हे आता पुण्य घालते. तर असं सांगायला लागले तर होताना कसा म्हणजे आपलं आयुष्य जाताना तरी कसा. मी आता विचारात पडले. मी डॉक्टरांका म्हटलं असा कसा तुम्ही सांगतात. मी घरात एकटा माणूस आहे, माझी कामं करताला को. तर डॉक्टर गप्प रवले कारण ते आपला काम करतं. तर आता चटणी टाकलंय मी. आता मासे टाकून घेते त्याच्यात. तर माका डॉक्टरांनी वातावरची औषधा गोळी काय ते दिली आणि मी घराकडे येईल आणि विचार केलाय तर खुर्च्यावर बसला तर आपली कामा जातली कशी. तर मी ना जास्तीत जास्त तारले बिरले असे हे प्रकार खात आहे. भाजी कसली खातं हे तुमका माहिती आहे का. आमच्या घरात म्हणजे आम्ही सगळीच जण खातो. तर प्रत्येक वेळा तुमका सांगते मासे जे मासे खाव ना ते त्या माशात काय असतात. तर असे हे डॉक्टर सांगतो आणि प्रत्येक गोष्टच काय डॉक्टरांची ऐका गज होई असा काय कारण नसतं. कारण आपणाक कळतं आपले पाय किती दुखतो काय जाता. आणि आताच्या काळात खाण्यावर ताच चाललेला हा मुलांचे सुद्धा जास्तीत जास्त म्हणजे मुलासुद्धा ना अशी बसली का उठताना पाय दुखतं. बरीच बायका असत ती बघा बसली ना का उठताना सगळीच जणं सांगतात आमचे असे पाय दुखतात आणि माझे पण तसे दुखतात म्हणून तास घेऊन बसता कामा नाही. तर त्यासाठी ह्या खाणं असा ही तारले एक नंबर असत. तारले जास्तीत जास्त खावं आहे. मीठ सोला घातलोय आणि आता किती पातळ जाळ करतलंय त्याप्रमाणे पाणी घालतोय. ह्या माशांका खोबरा जास्त घालता कामा नये. तिखट असा जास्त घालू काय. तिखट आंबट तिरफा हळदीचा पान. हे मासे अजून शिजाक नाही म्हणून मी ढवळतोय नाहीतर ते जास्त असे ढवळता कामा नये. तर माका किती जाड पातळ होय ना त्याप्रमाणे मी केलं म्हणजे चटणीत केलं. तर त्याच्यात आता टाकते कोथिंबीर. कारण अशी कोथिंबीर टाकली ना काय त्याका लागता बरी आणि चव बरी येता. आम्ही वरसून जेव्हा टाकतो ना ती शोसाठी असतं आणि अशी टाकतो आधी ना
त्यांनी चव येता सुगंध बरो येता कोथिंबीर. तर ह्याच्यावर आता मी उकळी येईपर्यंत झाकणं ठेवतो. तारले मासे सगळ्यांनी खाऊ ये. जी कोण खाणत नाही ना त्यांनी तारले मासे खावा मुद्दाम बघा. आणि तारले मासे कसे असतो तर त्याका काटो असताना तो एकदम असो लागणारो नसता, मऊ काटो असता. तारली ना काटो काढीत बसता कामा नये. लहान मुलांका सो अशी आपण काटो काढून देऊ. तर तारली खाताना ना अख्खी तारली खायची. म्हणजे तारली चावान चावान खाऊन त्याच्यातलो जो रस असताना तो आपल्या पोटात जाऊ आणि चोथवा असताना तो आपण बाहेर टाकू. अशा प्रकारे तारली खाऊ. चला तर बघूया मस्तपैकी रटामाटा शिकता त्याचा आवाज येता. हा हा हा, काय मस्त हळदीच्या पानांचं कसं मस्त घेता. हे आता ना ढवळता कामा मी काय करतोय, कपडो घेतोय आणि पातेली मी हलवतोय असे. अशा प्रकारे मासे रांधू होय. ढवळले ना तर मोडान जातात. आता घेताय मस्त उतरून. वासांत भूक लागली आहे, खूप दिवसांनी मासे असत मस्तपैकी. तर आता ही ढवळ नाही कारण मोडतली ते. आता जेवूया. भात आणि तारल्या माशाची चटणी. चला तर यावा मस्तपैकी तारल्या माशाची चटणी खाऊ आणि भात भात आणि मासे. तर मी आता जेवतोय. मी म्हणजे आम्ही आता जेवतो. सुंदर स्वादी वास येता. मस्तच झाले तारली. आधी तारली खातोय कारण खूप दिवसांनी मासे असो. काय चवी भारी लागतात तारली सुंदर. आणि तारली कशी खाऊ ती दाखवते. हे बघा याच्यात आता बारीक बारीक काटे असतात. या काट्यान काही जाऊचा ना मस्तपैकी अशी खाऊ ही. आणि हा असा काटो, तर ह्यो काटो पण मी चावून खाते. मस्त आली कढी सुंदर. याच्यातलो रस असता तो आपल्या पोटात गेलो, तो असा तो बाजूक ठेवलो. अशा प्रकारे तारले खाऊ. आता बघताय चटणी कशी झाली आहे ती. आंबट तिखट मस्तच झाली आहे सुंदर. असे तारले गावले ना तर तुम्ही पण घेऊन येवा. आयुर्वेदिक औषधी असे तारले असत, वातावर असत. एक नंबरच झाला भात आणि माशाचा निस्त्यात. तर ह्यो व्हिडिओ कसो झालो तो माका कमेंट करून सांगा. भरपूर कमेंट करा. जी कोण कमेंट करतात ना ते बरे कमेंट असतात. ती म्हणतात ताई तुम्ही ज्या सांगतात त्या बरोबर असता. म्हणजे मी विचारतोय माझा काय चुकला वगैरे तर सांगा, तर ती म्हणतात तुम्ही सांगतात ती माहिती बरोबर असतात. तर ती कमेंट करतात. हे प्रत्येकाने कमेंट करून सांगा हे माझे व्हिडिओ कसे जातात ते. आणि व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांनी जेवू घ्यावा आणि तारले मासे घेऊन यावा आणि खावा.